की जे चाकण इंडस्ट्रीमध्ये जॉब शोधत आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शूट करतो आहे की चाकण इंडस्ट्रीमध्ये जॉब शोधते वेळेस तुम्हाला बेसिकली कोणकोणत्या गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे. तर फर्स्टली चाकण इंडस्ट्री स्पेशली मेकॅनिकल डिपार्टमेंटसाठी आहे. जर मी आय टीचे असाल तर तिथे तुम्हाला जॉब मिळणार नाही. दुसरं जे मेकॅनिकल्स जॉब्स आहेत ते सगळे जॉब्स कन्सल्टन्सी थ्रू मॅक्स जॉब भरले जातात. तर तुम्हाला या गोष्टीचं पण काळजी घ्यायची, कारण कोणत्या कंपनीत ओपनिंग्स आहे हे तुम्हाला गेटवरती कळणार नाही आहे. सो कंपनीच्या पोर्टलवरही कळत नाही. तर मॅक्स कायम हे कन्सल्टन्सी जसं मी ऑब्झर्व केलं आहे की जसं व्हॅरॉक किंवा मिंडा किंवा मग बऱ्याचशा मोठ्या कंपन्या आहेत, फोक्सवॅगन आहे. तर या कंपन्यांचे जे ओपनिंग्स निघतात त्या एरियामध्ये त्या भरल्या जातात कन्सल्टन्सी थ्रू. कारण मी खूप दिवस त्या कंपनीला फॉलो केलं, पोर्टलला फॉलो केलं, त्याच्यानंतर मला असं समजलं की कन्सल्टन्सी थ्रू या ओपनिंग्स भरल्या जातात. तर तुम्हाला याच्यावरही लक्ष द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला त्यांच्या पोर्टलवरही अप्लाय करायचं, असं नाही की तुम्ही कन्सल्टन्सीवरच टोटली डिपेंड आहात. सो होप की मेकॅनिकलसाठी चाकण MIDC सगळ्यात स्ट्रॉंग आणि चांगली MIDC खूप साऱ्या कंपन्या आहेत ज्या तिथे तुम्हाला जॉब्स देऊ शकतात.